Hello dear students. Now we start the chapter some basic concepts of chemistry. 11th स्टँडर्ड मध्ये हा केमिस्ट्रीचा पहिलाच चॅप्टर आहे आणि यात नावातच आहे बेसिक कॉन्सेप्ट, म्हणजेच केमिस्ट्री हा सर्वात बेसिक चॅप्टर आहे. ठीक आहे. सो या चॅप्टरचा आधी इंट्रोडक्टरी पार्ट समजून घेऊयात. फर्स्टली द डेफिनेशन ऑफ केमिस्ट्री. Chemistry definition: it is a branch of science which deals with the study of matter, its physical and chemical properties, and physical and chemical changes occurs under different conditions. ठीक आहे. म्हणजेच काय, केमिस्ट्री ही सायन्सची एक ब्रांच आहे की जिच्यामध्ये मॅटरचा स्टडी केला जातोय, मॅटरच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीजचा स्टडी केला जातोय अँड फिजिकल अँड केमिकल चेंजेस ऑकर्स, म्हणजे जे काही फिजिकल किंवा केमिकल चेंजेस किंवा केमिकल रिॲक्शन्स होतात अंडर डिफरंट कंडिशनला, त्यांचा स्टडी केमिस्ट्रीमध्ये केला जातोय. केमिस्ट्री हे एक सेंट्रल सायन्स आहे. केमिस्ट्रीचं नॉलेज हे आपल्याला फिजिक्समध्ये पण यूज होतं, हे नॉलेज आपल्याला बायोलॉजीमध्ये यूज होते. केमिस्ट्री ही ॲग्री फील्डमध्ये सुद्धा वापरली जाते, इंजिनिअरिंग फील्डमध्ये यूज होते केमिस्ट्रीचा यूज हा मेडिसिनमध्ये होतोय. ठीक आहे. इन डेली लाईफ घरातली कुठलीही वस्तू घेतली तर तिथे आपल्याला केमिस्ट्री यूज होते. ठीक आहे. तिच्यात प्रत्येक मॅटरमध्ये किंवा त्या वस्तूमध्ये केमिस्ट्री असते. एक्झाम्पल जर घेतलं तर मिल्क इज कन्व्हर्टेड इन टू कर्ड, म्हणजेच काय, तिथे काहीतरी केमिकल रिॲक्शन होते, म्हणजे तिथे केमिस्ट्रीज यूज होते. दॅट मीन्स केमिस्ट्रीचे ॲप्लिकेशन्स खूप आहेत डेली लाईफमध्ये. नेक्स्ट पॉईंट इज नेचर ऑफ केमिस्ट्री. Basically, chemistry is divided into 5 branches. First branch is organic chemistry, second inorganic chemistry, third physical, fourth biochemistry, and fifth analytical chemistry. See first, organic chemistry. Organic chemistry म्हणजे काय? Study of carbon and carbon compounds. Organic chemistry मध्ये कार्बन आणि कार्बन कंपाऊंडचा स्टडी केला जातो. ठीक आहे. नेक्स्ट सेकंड ब्रांच इज इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये स्टडी ऑफ कंपाऊंड्स अदर दॅन ऑर्गॅनिक, म्हणजेच काय, अदर दॅन कार्बन कंपाऊंडचा स्टडी हा इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये केला जातोय. थर्ड ब्रांच फिजिकल केमिस्ट्री. फिजिकल केमिस्ट्री म्हणजे काय, स्टडी ऑफ मॅटर अँड इट्स प्रॉपर्टीज, ॲटम्स, मॉलिक्युल्स, प्रोटॉन, न्यूट्रॉन्स, फंडामेंटल कॉन्सेप्ट रिलेटेड टू इलेक्ट्रॉन्स, लॉज अँड प्रिन्सिपल ह्यांचा स्टडी हा फिजिकल केमिस्ट्रीमध्ये केला जातोय. नेक्स्ट बायोकेमिस्ट्री. बायोकेमिस्ट्री म्हणजे हा स्टडी ऑफ बायोमॉलिक्युल्स. बायोमॉलिक्युल्स म्हणजे काय, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, विटामिन्स यांचा स्टडी हा बायोकेमिस्ट्रीमध्ये केला जातो. अँड फिफ्थ इज ॲनालिटिकल केमिस्ट्री. ॲनालिटिकल केमिस्ट्री म्हणजे थोडक्यात ॲनालिसिस म्हणजे काय, मेथड ऑफ सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, क्वांटिफिकेशन ऑफ मॅटर, म्हणजे कुठलाही सबस्टन्स दिला त्यातला ॲटम्स, त्यातला मॉलिक्युल्स, त्याचं सेपरेशन, त्यांचं आयडेंटिफिकेशन, यांचा स्टडी हा ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये केला जातो. आणि इन्स्ट्रुमेंट्सचा स्टडी हा ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये केला जातोय. These are the 5 branches of chemistry. Our next point is matter. मॅटर म्हणजे काय, की मॅटरला काहीतरी मास असतं आणि ते स्पेस काहीतरी ऑक्युपाय करते. ओके. सो इट हॅज मास अँड ऑक्युपाय स्पेस. Further, matter is divided into 2 parts. First is pure substances and second is mixture. Matter is divided into 2 parts. First is pure substances and second is mixture. So pure substances म्हणजे त्यांना काहीतरी डेफिनेट केमिकल कंपोजिशन असतं. दे हॅव डेफिनेट केमिकल कंपोजिशन. डेफिनेट केमिकल कंपोजिशन म्हणजेच त्यांच्यामध्ये जे काही सबस्टन्स आहेत ते एका फिक्स प्रपोर्शनमध्ये असतात, बट मिक्सचरमध्ये तसं होत नाही. सो दे हॅव नो डेफिनेट केमिकल कंपोजिशन. प्युअर सबस्टन्सेसला डेफिनेट केमिकल कंपोजिशन असतं, म्हणजेच त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या सुद्धा ऑलवेज सेम असतात. देअर प्रॉपर्टीज आर ऑलवेज सेम. प्रॉपर्टीज आर ऑलवेज सेम, बट मिक्सचरमध्ये त्यांना डेफिनेट प्रॉपर्टी ह्या नसतात. सो नो डेफिनेट प्रॉपर्टी. दिस इज द डिफरन्स बिटवीन प्युअर सबस्टन्सेस अँड मिक्सचर. प्युअर सबस्टन्सचं एक्झाम्पल घेतलं तर येते डिस्टिल्ड वॉटर. हे प्युअर सबस्टन्सचं बेस्ट एक्झाम्पल आहे. ओके. अँड देन मिक्सचरचं जर एक्झाम्पल घेतलं तर कॉन्क्रीट हे त्याचं एक्झाम्पल येते. कॉन्क्रीट विच इज अ मिक्सचर ऑफ सिमेंट, सँड अँड वॉटर मिक्स. ओके. सो दिस इज द डिफरन्स बिटवीन प्युअर सबस्टन्सेस अँड मिक्सचर. Now further, pure substances are divided into 2 parts. First is elements and second is compounds.
First is elements. Elements are the pure substances which cannot be broken into any simpler substance. Elements definition काय होते? Elements are the pure substances which cannot be broken down into any simpler substance. That means elements हे प्युअर सबस्टन्सेस आहेत की विच कॅनॉट बी ब्रोकन डाऊन इनटू एनी सिम्पलर सबस्टन्स, म्हणजे त्यांना ब्रेक करून सिम्पलर सबस्टन्सेस मध्ये कन्वर्ट करता येत नाही. सो कंपाऊंड्स आर ऑल्सो द प्युअर सबस्टन्सेस बट विच कॅन बी ब्रोकन डाऊन इनटू एनी सिम्पलर सबस्टन्स. सो कंपाऊंड्स कॅन बी ब्रोकन डाऊन इनटू एनी सिम्पलर सबस्टन्स. सो जर इलेमेंट घेतला तर हायड्रोजन इज इलेमेंट, बट H2O जर घेतला H2O तर H2Oचं काय होतं, त्याच्यावरती काहीतरी केमिकल रिॲक्शन करून H वेगळा आणि ऑक्सिजन वेगळा करता येतो. एक्झाम्पल जर कार्बन घेतला तर कार्बन हा इलेमेंट होतो. ओके, कार्बन इज अ इलेमेंट, कारण कार्बनला आपण कुठल्याही सिम्पल सबस्टन्सेस मध्ये कन्वर्ट करू शकत नाही त्याला ब्रेक करून. बट CH4 घेतला, मिथेन घेतला, सपोज CH4 इज मिथेन, तर मिथेनला काहीतरी केमिकल रिॲक्शन करून त्याला कार्बन वेगळा आणि हायड्रोजन वेगळा आपण करू शकतो. सो दिस इज द डिफरन्स बिटवीन एलिमेंट्स अँड कंपाऊंड्स. Mixture is divided into two parts. First is homogeneous mixture, second is heterogeneous mixture. Homogeneous mixture म्हणजे काय? मिक्सचर मधले जे काही पार्टिकल्स आहेत किंवा जे काही सबस्टन्सेस आहेत they are is in the same phase. That means particle are is in the same phase or substances are is in the same phase, then it is a homogeneous mixture. Example, water and salt. Example, salt plus water. That means salt is soluble in water and the mixture is in the one phase. Okay, किंवा सेम फेज, ते झालं homogeneous mixture. And heterogeneous mixture means particles or substances are not is in the same phase. Example, water and oil, water plus oil. This is a heterogeneous mixture. This is the best example of heterogeneous mixture because water and oil are not soluble. They are not is in the same phase. So this is a heterogeneous mixture. This is the difference between homogeneous and heterogeneous mixture. So further, elements are divided into three parts. First is metal, second non-metals, and third is metalloids. So first see metals. Metals have luster. That means metals ला शाईन असते किंवा त्यांचा अपीअरन्स हा शायनी असतो. नॉन मेटल्सचं तसं होत नाहीये. ठीक आहे, सो दे हॅव नो लस्टर. सेकंड इज दे आर कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. So and non-metals, they are non-conductor of heat and electricity. Third is they are malleable. Malleable means they can be hammered into thin sheet. म्हणजेच काय, त्यांना कशाने पण हॅमर्ड केलं की त्यांच्यापासून थिन शीट तयार होतं. Non-metals, they are not malleable. they are non-malleable. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे हॅमर्ड करून त्यांचं थिन शीट तयार करू शकत नाहीये. And fourth is metals are ductile. Ductile means they can be drawn into thin wire. म्हणजे त्यांच्यापासून एखादी thin wire तयार करू शकते. But in non-metals are not ductile because they are brittle. Okay, so this is the difference between metals and non-metals. Metals चे जर एक्झाम्पल घेतले तर गोल्ड, सिल्वर किंवा कॉपर, Cu लिहितोय मी. अँड नॉन मेटल्सचे एक्झाम्पल जर घेतले तर कार्बन येईल, त्याच्यामध्ये नायट्रोजन येईल. ओके, त्याच्या आफ्टर दॅट आयोडीन. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ नॉन मेटल. सो एक्झाम्पल नायट्रोजन येईल, आयोडीन येईल, कार्बन येईल. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ non-metal. Now see the metalloids. Metalloids means they have properties intermediate between metals as well as non-metals किंवा metals and non-metals. म्हणजेच त्यांच्या प्रॉपर्टी ह्या मेटॅलिक असतात as well as non-metallic असतात. So these are the metalloids. Metalloids means properties. Their metalloids means properties intermediate between metals and non-metals.
non-metals. So they have properties intermediate between metals and non-metals. त्याचं एक्झाम्पल्स घेतलं तर आर्सेनिक, सिलिकॉन, जर्मेनियम, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ मेटलॉइड. सो आपण आता पाहिलं मॅटरचे पुढे दोन टाईप पडतात, प्युअर सबस्टन्सेस अँड मिक्सचर. प्युअर सबस्टन्सेस फर्दर डिवायडेड इंटू एलिमेंट्स अँड कंपाउंड अँड मिक्सचर इज डिवायडेड इंटू होमोजेनियस मिक्सचर, हेट्रोजेनियस मिक्सचर. नाउ एलिमेंट्स आर फर्दर डिवायडेड इंटू मेटल्स, नॉन मेटल्स, त्यांचा आपण आता डिफरन्स पाहिला, अँड मेटललेस. मेटललेस त्यांच्या प्रॉपर्टीज आर इंटरमिडिएट बिटवीन मेटल्स ॲज वेल ॲज नॉन मेटल्स. त्याचे एक्झाम्पल्स पाहिले, आर्सेनिक, सिलिकॉन आणि जर्मेनियम. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ मेटलॉइड्स. सो हा पार्ट होता मॅटर. ओके, तो पार्ट इथे संपतोय. नेक्स्ट पॉईंट इज स्टेट्स ऑफ मॅटर. मॅटरच्या 3 स्टेट्स, पहिली सॉलिड, दुसरी लिक्विड अँड थर्ड इज गॅसियस. सो सॉलिड स्टेट म्हणजे काय, त्यांना डेफिनाइट मास, डेफिनाइट व्हॉल्यूम, डेफिनाइट शेप असतो. बट लिक्विडचं तसं होत नाहीये. लिक्विडला काय डेफिनाइट व्हॉल्यूम असतं, बट लिक्विडला डेफिनाइट शेप नसतो. एक्झाम्पल, एखाद्या व्हेसलमध्ये जर लिक्विड टाकलं तर ते लिक्विड त्या व्हेसलचा शेप घेते. ओके, दिस द डिफरन्स. अँड द थर्ड स्टेट इज गॅसियस स्टेट. गॅसियस स्टेट म्हणजे त्यांना डेफिनाइट शेप नसतोय, डेफिनाइट व्हॉल्यूम नसतोय. दिस इज द गॅसियस स्टेट. तर मॅटरच्या ह्या 3 स्टेट्स होत्या. आता आपल्याला पाहिजे त्याच्या प्रॉपर्टीज ऑफ मॅटर अँड त्यांचं मेजरमेंट, that is measurement of properties. So the next point is properties of matter. Properties म्हटलं की ते 2 टाईपच्या प्रॉपर्टीज येतात. फर्स्ट आर द फिजिकल प्रॉपर्टीज अँड देन इज केमिकल प्रॉपर्टीज. सो फर्स्ट फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे काय, फिजिकल प्रॉपर्टीज. फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे त्यात मेजर करताना तिथे कुठलाही केमिकल चेंज होत नाही किंवा तिथे कुठलीही केमिकल रिॲक्शन होत नाही. दॅट मीन्स व्हाईल मेजरिंग फिजिकल प्रॉपर्टीज, व्हाईल measuring these properties, there is no any chemical change. These are the physical properties. And second, then chemical properties. Second are the chemical properties. Chemical properties means there is a chemical change or chemical reaction occurs while measuring these properties. So these are the properties of matter. First are physical properties and second is chemical properties. So our next point is measurement of properties. Okay, so आता आपल्याला प्रॉपर्टीज मेजर करायच्यात. सपोज एक्झाम्पल घ्या, माझ्याकडे एखादा सबस्टन्स आहे, त्याचं वेट आहे 10 किलोग्रॅम. किलोग्रॅम हे काय झालं, त्याचं युनिट झालं, आणि ही 10 किलोग्रॅम ही टोटल जी काय झाली ही एक क्वांटिटी झाली, म्हणजे हे एखाद्या सबस्टन्सचं मेजरमेंट झालेलं आहे. ओके, सपोज एखादा डिस्टन्स मी कॅरी केलेलं आहे, सपोज 5 किलोमीटर. किलोमीटर हे झालं युनिट, बट 5 किलोमीटर ही टोटल झाली एक क्वांटिटी किंवा ते झालं एक डिस्टन्स. दिस इज अ मेजरमेंट. ओके, सो आता फर्स्ट आपण पाहूयात युनिट्सची डेफिनेशन काय होते ते. See the definition of units. Arbitrarily decided and universally accepted standards are called unit. Units की definition होते arbitrarily decided and universally accepted standards are called units. आता युनिट म्हटलं की तिथे सपोज एखादा डिस्टन्स आहे किंवा डिस्प्लेसमेंट आहे, ते कशात किलोमीटरमध्ये मोजलं जाते, ते मीटरमध्ये मोजलं जाते, ते फीटमध्ये मोजलं जाते, ते इंचेसमध्ये पण मोजलं जाते, किंवा एखादी क्वांटिटी घेतली किलोग्रॅममध्ये मोजली जाते, ती ग्रॅममध्ये मोजली जाते. ओके, देर आर सेव्हरल मेथड्स ऑफ युनिट्स. सो काही मेथड्स आपण आता पाहूयात. सपोज फर्स्ट इज सीजीएस सिस्टीम ऑफ युनिट. सीजीएस सिस्टीम, सीजीएस मीन्स सेंटीमीटर ग्राम सेकंड. CGS means centimeter gram second. Second is FPS. FPS foot pound किंवा feet pound second. And third is MKS. M for meter, kilogram second. So CGS system centimeter gram second, FPS system feet pound second, and MKS system meter kilogram second. Centimeter for length किंवा feet for length, gram or pound or kilogram for mass,
and time is measured by second. Okay, these are the units. And fourth is SI system. SI system stands for International System of Units. International System of Units. These are the several systems of units, and definition of unit, that is arbitrarily decided and universally accepted standards. These are called units. आता आपण पाहूयात की SI फंडामेंटल युनिट्स. ओके, फिजिकल क्वांटिटी, त्यांचा सिम्बॉल, त्यांचा SI युनिट आणि SI युनिट साठीचा सिम्बॉल. ओके, सो फिजिकल क्वांटिटी, फर्स्ट फिजिकल क्वांटिटी विच इज लेंथ. लेंथ साठीचा सिम्बॉल येतोय L. लेंथ साठी SI युनिट आहे मीटर and which is denoted by symbol small m. This is SI unit for length is meter and symbol is small m. Second physical quantity which is mass. Symbol आहे mass साठीचा m. Okay, so SI unit of mass is kilogram and symbol is kg. This is a SI unit of mass. Now third is time साठी सिम्बॉल आहे स्मॉल t. SI unit for time is second and which is denoted by small s. Okay, this is second. It is the SI unit for time. Fourth is current. सिम्बॉल आहे करंट साठीचा I. करंट हा जनरली एम्पियर मध्ये मेजर केला जातो आणि तेच त्याचं SI युनिट आहे एम्पियर. ओके, आणि सिम्बॉल आहे त्याचा कॅपिटल A which is एम्पियर. ओके, नेक्स्ट इज थर्मोडायनेमिक टेम्परेचर. थर्मोडायनेमिक टेम्परेचर विच इज डिनोटेड बाय सिम्बॉल कॅपिटल T. त्याच्यासाठीचं SI युनिट आहे केल्व्हिन. टेम्परेचर हे केल्व्हिन मध्ये मोजलं जाते. SI युनिट आहे त्याचं, आणि सिम्बॉल आहे त्याच्यासाठी कॅपिटल K विच इज केल्व्हिन. अँड द लास्ट इज अमाऊंट ऑफ सबस्टन्स which is denoted by symbol small n. त्याच्यासाठीचं SI युनिट आहे मोल आणि सिम्बॉल आहे MOL which is a mole. ओके, सो सबस्टन्स हा जनरली मोल मध्ये मोजला जातोय. ओके, these are the 6 physical quantities, their symbols, SI units and symbol for SI units. Okay, next point is physical properties. Physical properties म्हणजेच काय? while measuring this property there is no chemical change or no any chemical reaction. म्हणजे तिथे कुठलाही केमिकल चेंज होत नाही while measuring these properties. So first physical property आपण पाहायची आहे mass and weight. मासचा विचार केला तर मास हे ऑलवेज सेम असतं. कन्सिडर केलं सपोज अर्थ वरती आणि मून वरती, तर ते मास हे चेंज होणार नाहीये, ते मास हे ऑलवेज सेम असणार आहे. बट जर वेटचा विचार केला, वेट हे अर्थ वरती एक दाखवणार आहे ॲज वेल ॲज मून वरती एक दाखवणार आहे. म्हणजेच काय, वेट हे चेंज होणार आहे बट मास नेव्हर बी चेंज. ओके, सो मास इज मोर फंडामेंटल प्रॉपर्टी दॅन वेट. सो मास इज मोर fundamental property than weight. Mass is more fundamental property than weight because mass is always same and weight may be changed. Okay, so this is the property. Mass साठीचं SI युनिट होतं किलोग्राम. SI युनिट होतं किलोग्राम. 1 किलोग्रामचं कन्व्हर्जन होतंय 1000 ग्रॅम. 1000 म्हणजे थोडक्यात 10⁻³ ग्रॅम. स्मॉल क्वांटिटीजसाठी ग्रॅम सिम्पली यूज केलं जात आहे. नेक्स्ट फिजिकल प्रॉपर्टी विच इज लेंथ. लेंथसाठी SI युनिट होतं मीटर. ओके, सो सपोज द लेंथ इज नॅनोमीटर. 1 नॅनोमीटर इज इक्वल टू 10⁻⁹ मीटर. 1 पिकोमीटरचं कन्व्हर्जन होतं 10⁻12 मीटर. आणि अँगस्ट्रॉंग ॲक्च्युली ते बुकमध्ये मेन्शन केलेलं नाहीये, तर 1 अँगस्ट्रॉंगचं कन्वर्जन होतंय 10⁻10 मीटर. दीज आर द कन्वर्जन ऑफ अँगस्ट्रॉंग, नॅनोमीटर अँड पिकोमीटर इन मीटर विच इज SI युनिट ऑफ लेंथ. थर्ड फिजिकल प्रॉपर्टी आहे व्हॉल्यूम. हे जनरली 3 डायमेन्शनल ऑब्जेक्टसाठी मेजर केलं जातं. ओके, व्हॉल्यूमचे डेफिनेशन होते स्पेस ऑक्युपाइड बाय 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट, दॅट मीन्स व्हॉल्यूम. SI युनिट फॉर व्हॉल्यूम इज मीटर क्यूब. SI युनिट होतं व्हॉल्यूमचं मीटर क्यूब. व्हॉल्यूम हे जनरली लिटरमध्ये एक्सप्रेस केलं जाते. ओके, सो 1 लिटर म्हणजेच होते 1000 मिलीलिटर. त्याचंच कन्व्हर्जन आहे 1
डीएम क्यूब. ओके, आणि त्याचंच कन्व्हर्जन येते 1000 सीएम क्यूब. 1000 सीएम क्यूब म्हणजे काय, 10 सेंटीमीटर इंटू 10 सेंटीमीटर इंटू 10 सेंटीमीटर विच इज 1000 सीएम क्यूब. ओके, दिस इज अ व्हॉल्यूम. फोर्थ फिजिकल प्रॉपर्टी येते डेन्सिटी. डेन्सिटी. ओके, डेन्सिटीला थोडक्यात म्हणतात मराठीमध्ये घनता. ओके, डेन्सिटीचे डेफिनेशन होते मास पर युनिट व्हॉल्यूम. मास पर युनिट व्हॉल्यूम. ओके, जर डेन्सिटीचा एसआय युनिट फाइंड करायचं असेल, एसआय युनिट ऑफ डेन्सिटी, एसआय युनिट जर फाइंड करायचं असेल तर एसआय युनिट ऑफ मास डिवायडेड बाय एसआय युनिट ऑफ व्हॉल्यूम. सो मास साठीचं एसआय युनिट होते किलोग्रॅम आणि व्हॉल्यूम साठीचं एसआय युनिट होते मीटर क्यूब. म्हणजे एसआय युनिट ऑफ डेन्सिटी, डेन्सिटीचं एसआय युनिट होते किलोग्रॅम पर मीटर क्यूब. मीटर क्यूब विच इज m⁻⁻3. सो किलोग्राम पर मीटर क्यूब इज द एसआय युनिट फॉर डेन्सिटी. आणि सीजीएस युनिटचा जर विचार केला, सीजीएस युनिट, सर सीजीएस युनिट ऑफ मास, सीजीएस युनिट ऑफ मास पर सीजीएस युनिट ऑफ व्हॉल्यूम. तर मास साठीचं सीजीएस युनिट होते ग्रॅम आणि सीजीएस युनिट फॉर व्हॉल्यूम होते मिलीलीटर. ओके, मिलीलीटर क्यूब. सो याचा सीजीएस युनिट फॉर डेन्सिटी इज किलोग्राम per milliliter cube. This is the CGS unit for density. The last physical property which is temperature. Temperature. टेम्परेचर हे जनरली हॉटनेस किंवा कोल्डनेस मेजर करताय. ओके, टेम्परेचर म्हणजेच काय, ते हॉटनेस किंवा कोल्डनेस मेजर करण्यासाठी ही प्रॉपर्टी यूज केली जाते. टेम्परेचरसाठीचं एसआय युनिट होतं डिग्री केल्विन. ओके, टेम्परेचर हे केल्विन मध्ये मोजलं जाते, ते त्याचं एसआय युनिट आहे. सो अदर आर टेम्परेचर हे डिग्री सेल्सिअसमध्ये मेजर केलं जाते. टेम्परेचर हे डिग्री फॅरनहाइटमध्ये पण मेजर केलं जाते. सो सपोज डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅरनहाइटचं रिलेशनशिप जाणून घेऊयात. डिग्री फॅरनहाइट इज इक्वल टू 9/5 डिग्री सेल्सिअस प्लस 32. दिस इज द रिलेशनशिप बिटवीन डिग्री सेल्सिअस अँड डिग्री फॅरनहाइट. म्हणजे सपोज आपल्याला जर टेम्परेचर हे फॅरनहाइटमध्ये दिलं असेल आणि त्याचं कन्व्हर्जन डिग्री सेल्सिअसमध्ये गेलं असेल तर हा फॉर्म्युला वापरून आपण डिग्री सेल्सिअसमध्ये करू शकतो. ओके, अँड सपोज द लास्ट इज डिग्री केल्विन. डिग्री केल्विन म्हणजे काय, त्याचं जर मेजरमेंट सेल्सिअसमध्ये करायचं असेल तर त्यासाठीचं रिलेशनशिप आहे डिग्री सेल्सिअस प्लस 273. दिस इज द रिलेशनशिप बिटवीन डिग्री सेल्सिअस अँड केल्विन विच इज द एसआय युनिट ऑफ temperature. So these are the 5 physical properties. फर्स्ट पाहिली आपण मास अँड वेट, सेकंड पाहिली लेंथ, थर्ड पाहिली आपण व्हॉल्यूम, फोर्थ पाहिलेली आहे डेन्सिटी आणि फिफ्थ इज टेम्परेचर. ओके, त्यांचं रिलेशनशिप, त्यांचे युनिट्स हे आता आपण ह्या पॉईंट्समध्ये कव्हर केलेत. सो ह्या लेक्चरमध्ये आपण केमिस्ट्रीची डेफिनेशन पाहिलेली आहे, केमिस्ट्रीच्या ब्रांचेस, त्याच्यानंतर मॅटरचे पुढे क्लासिफिकेशन पाहिलेलं आहे, आफ्टर दॅट स्टेट्स ऑफ मॅटर पाहिले, त्याच्यानंतरच्या मॅटरच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज पाहिलेल्या आहेत आणि काही एसआय फंडामेंटल्स युनिट्स पाहिलेले आहेत. ओके, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत लॉज ऑफ केमिकल कंपोजिशन. त्यामध्ये 5 लॉज आहेत आणि डाल्टन्स ॲटॉमिक थेअरी हा एक छोटासा कॉन्सेप्ट आहे, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, थँक्यू.